नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा तयारी या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत अर्थशास्त्रातील महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे आणि सोबत स्पष्टीकरण सुद्धा। येणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि कंबाईनची जी पूर्व परीक्षा आहे आणि तसेच ग्रुप सी ची सुद्धा कंबाईनची परीक्षा आहे, त्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो। याआधी भाग आपले 16 झालेले आहे, हा भाग आपला 17वा आहे। बघण्यापूर्वी मित्रांनो, जे नवीन मित्र आहेत त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका। चला तर बघूया आजचा पहिला प्रश्न। भारतीय रुपयाची अलीकडच्या काळात अमेरिकन डॉलर विरुद्ध तीव्र घसरण झाली होती। अशा घसरणीला रोखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपाययोजना प्रभावी ठरू शकतात? अ आहे मित्रांनो, अनावश्यक वस्तूंच्या आयातीवर निर्बंध, ब मसाला ब्रॉन्झला प्रोत्साहन, क परकीय व्यावसायिक कर्जासाठी नियम कठोर करणे, की ड विस्तारक चलन धोरण। योग्य पर्याय निवडा। अ ब अ क ड अ ब क की वरील सर्व। याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, हेच योग्य उत्तर आहे मित्रांनो। डॉलरच्या तुलनेत रुपयाची तीव्रता घसरण होण्यास सर्वात पायाभूत कारण म्हणजे डॉलरची मागणी जास्त पण आणि रुपयाचा पुरवठा सुद्धा जास्त, त्यामुळे परकीय व्यावसायिक कर्जासाठी नियम कठोर करणे। परकीय व्यावसायिक कर्जाचे जर अटी जर कठोर केल्या तर भारतात काय होईल? डॉलरचा पुरवठा कसा होणार मित्रांनो? तर डॉलरचा पुरवठा कमी होणार। या उलट जर अटी शिथिल केल्या तर चांगल्या भारतीय कंपन्या जागतिक बाजारातून स्वस्त दरात कर्ज घेऊन भारतात काय येणार? तर डॉलर आणणार आणि त्याचा पुरवठा वाढून रुपयाची ती जी घसरण आहे ते रोखण्यास सहाय्यक ठरणार। त्यानंतर विस्तारक चलन धोरण, यामध्ये विस्तारक चलन धोरण राबवले तर रुपयाचा पुरवठा वाढून तो आणखी घसरू शकतो। त्यानंतर नेक्स्ट प्रश्न, 10व्या व 11व्या पंचवार्षिक योजनेच्या बाबतीत खालील विधाने विचारात घ्या। अ 10व्या योजनेपेक्षा 11व्या पंचवार्षिक योजनेत कृषी क्षेत्रासाठी करण्यात आलेल्या आर्थिक तरतुदीचे प्रमाण हे जास्त होते। ब 10व्या योजनेपेक्षा 11व्या योजनेत सामाजिक सेवा क्षेत्रासाठी करण्यात आलेल्या आर्थिक तरतुदीचे प्रमाण कमी होते। क ऊर्जा क्षेत्रासाठी 10व्या योजनेपेक्षा 11व्या योजनेत जास्त प्रमाणात आर्थिक तरतूद करण्यात आली होती। योग्य विधान निवडा। अ ब फक्त क, अ क की वरील सर्व। योग्य उत्तर काय मित्रांनो? त्याचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 2, फक्त क हे विधान। 10व्या पंचवार्षिक योजनेमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा किती होता? तो होता मित्रांनो 20% होता। 20.2% हा 10व्या पंचवार्षिक योजनेत होता। सामाजिक क्षेत्राचा किती होता? तो होता 27% एवढा वाटा होता 10व्या पंचवार्षिक योजनेत मित्रांनो। तसेच ऊर्जा क्षेत्राचा वाटा किती होता? तो होता 22.4% एवढा वाटा 10व्या पंचवार्षिक योजनेत होता। 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा होता मित्रांनो 18.5% एवढा कृषी क्षेत्राचा वाटा होता। तर 10व्या पंचवार्षिक योजनेमध्ये किती होता? तो 20.2% एवढा होता। तर सामाजिक क्षेत्रामध्ये 11व्या पंचवार्षिक योजनेचा वाटा किती होता? तर 30.9% एवढा वाटा होता। तर सामाजिक क्षेत्रामध्ये 10व्या पंचवार्षिक योजनेत किती होता? तो होता 27%। जर ऊर्जा क्षेत्राचा जर विचार केला 10व्या योजनेत तर तो होता 22.4%। तर 11व्या योजनेत किती होता मित्रांनो? तो होता 23.4% एवढा होता। आपण तुलनात्मक अभ्यास याच्यासाठी केला मित्रांनो, कारण की परीक्षेत कुठलाही प्रश्न आला तर तो चुकला कामा नये। त्यानंतर नेक्स्ट प्रश्न, खालीलपैकी कोणता उपाय हा चलनवाढीला सर्वाधिक चालना देणारा आहे? 1 सार्वजनिक कर्जाची परतफेड, 2 अर्थसंकल्पातील तूट भरण्यासाठी लोकांकडून कर्ज, 3 अर्थसंकल्पातील तूट भरण्यासाठी बँकांकडून कर्ज, की 4 अर्थसंकल्पातील तूट भरण्यासाठी RBI कडून नवीन चलनी नोटाची छपाई। याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4। याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन नंबर 4 याचं योग्य उत्तर आहे। सर्वाधिक प्रश्न पहा मित्रांनो काय म्हटला, खालीलपैकी कोणता उपाय चलनवाढीला सर्वाधिक चालना देणारा आहे? तो कुठला आहे? तो ऑप्शन नंबर 4 अर्थसंकल्पातील तूट भरण्यासाठी RBI कडून नवीन चलनी नोटाची छपाई हे आहे। जर मित्रांनो अर्थसंकल्प तूट भरण्यासाठी जर लोकांकडून किंवा बँकांकडून कर्ज घेतले तर पैशाचा पुरवठ्यात बदल न होता तो फक्त एका हाताकडून दुसऱ्या हाताकडे जातो। याउलट जर नवीन चलनी नोटा छापल्या तर बाजारात रुपयाचा पुरवठा वाढतो। त्याप्रमाणात वस्तू व सेवाचा यांचा पुरवठा न वाढल्याने चलनवाढीला हा घटक सर्वाधिक कारणीभूत आहे मित्रांनो। सार्वजनिक कर्जाची जी परतफेड म्हणजे तोच पैसा आता शासनाकडून लोकांकडे कर्ज देणाऱ्याकडे परत येणार, म्हणजे थोड्या प्रमाणात चलनवाढ होण्याची शक्यता आहे, पण आधीच पैसा परत आल्याने पैशाचा पुरवठ्यात जास्त बदल होत नाही मित्रांनो। त्यानंतर नेक्स्ट प्रश्न,
NK सिंग समितीबाबतच्या 2023 सालापर्यंतच्या ध्येयाबाबतीत शिफारशी संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. साधारण शासकीय कर्जाचे जीडीपीचे प्रमाण एकूण 60%. केंद्र शासनाने कर्जाचे जीडीपीचे प्रमाण सुमारे 20%. राज्य शासनाचे कर्जाचे जीडीपीचे प्रमाण सुमारे 40%. की राजकोषीय तुटीचे जीडीपीचे प्रमाण 2.5%. योग्य विधान निवडा. क की दुसरा आहे, की तिसरा आहे, फक्त की चौथा आहे, वरील सर्व. याचे योग्य उत्तर काय मित्रांनो? याचे योग्य उत्तर ऑप्शन नंबर 2 हे योग्य उत्तर आहे. केंद्र शासनाचे कर्जाचे जीडीपीचे जे प्रमाण दाखवले ते किती दाखवले मित्रांनो? 20%. ते किती येणार इथे आहे 40% पाहिजे होतं, म्हणजे हे सुद्धा बरोबर येणार. आहे राज्य शासनाचे कर्जाचे जीडीपीचे प्रमाण सुमारे 40%. इथे किती आहे मित्रांनो? तर इथे पाहिजे 20%. कर्जाचे प्रमाण किती आहे? 20% आहे राज्य शासनाचे. जर थोडं लॉजिक लावलं मित्रांनो ह्या प्रश्नामध्ये, भारताच्या शासकीय व्यवस्थेत केंद्र सरकारचा महत्त्व असते आणि जबाबदारी सुद्धा त्यांना जास्त असते आणि खर्च सुद्धा त्यांना जास्त असते आणि कर्जाचे प्रमाण सुद्धा त्यांना जास्त असते. हा जर विचार केला मित्रांनो तर आपण 2 आणि 3 हे जे ऑप्शन आहे ते आपोआपच रद्द होतात. उरते फक्त मग व हे आपलं योग्य उत्तर निघू शकते मित्रांनो, थोडं लॉजिक लावलं तर. त्यानंतर नेक्स्ट, सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या अध्यक्षांची निवड कोण करतो? 1. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. 2. वित्त मंत्रालय भारत शासन. की 3. बँक बोर्ड ब्युरो. की 4. संबंधित बँकेतील बोर्ड ऑफ डायरेक्टर्स. याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. ह्याचं योग्य उत्तर आहे बँक बोर्ड ब्युरो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नुकतेच 1,76,000 कोटी रुपये केंद्र शासनाला हस्तांतरित केले. या बाबतीत शिफारशी खालीलपैकी कोणत्या समितीने केली होती? 1. रघुराम राजन समिती. 2. उर्जित पटेल समिती. की 3. शशिकांत दास समिती. की 4. विमल जालन समिती. याचे योग्य उत्तर काय आहे? त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे. RBI कडे 9 लाख कोटी रुपये. किती मित्रांनो? 9 लाख कोटी रुपये. 9 लाख कोटी रुपये जेव्हा केंद्र शासनाने अनेक वर्षापासून त्यांचा डोळा होता रिझर्व्ह बँकेकडे, यावरूनच वाद झाला होता. आणि उर्जित पटेल आहे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. याआधी सुद्धा वेगवेगळ्या समित्या मित्रांनो स्थापन केल्या होत्या. त्या बघू महत्त्वाच्या समित्या कोणत्या होत्या तर सुब्रमण्यम समिती स्थापन झाली होती. ते झाली होती 1900 मध्ये ह्याच बाबतीत. त्यानंतर मग उषा थोरात समिती सुद्धा झाली होती. ती झाली होती मित्रांनो 2004 मध्ये. हे उषा थोरात समिती होती. त्यानंतर मालेगाम समिती सुद्धा होती ती 2013 मध्ये. ह्या समित्या होत्या मित्रांनो. राखीव निधी संदर्भात ह्या महत्त्वाच्या समित्या परीक्षा दृष्टिकोन महत्त्वाचे आहे. वेगवेगळ्या समित्या होत्या मित्रांनो, त्या परीक्षा दृष्टिकोन खूप महत्त्वाचे आहे. ज्या राखीव निधी संदर्भात शिफारशी केल्या होत्या त्या कुठल्या समित्या होत्या त्या आपण बघितल्याच. एक वेळ परत बघू. सुब्रमण्यम समिती होती मित्रांनो ते 1997 मध्ये. त्यानंतर उषा थोरात समिती ते 2004 मध्ये. त्याच्यानंतर मग दुसरी समिती होती मालेगाम समिती 2013 मध्ये. ह्या समित्या स्थापन झाल्या होत्या राखीव निधी संदर्भात. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न, अधिकाधिक दारिद्र्य रेषा विविध राज्यात वेगवेगळी असू शकते कारण प्रत्येक राज्याचे जीडीपीचे प्रमाण जे असते वेगवेगळे असतात. 2. दारिद्र्य प्रत्येक राज्यात वेगळे असतात. की 3. सार्वजनिक वितरण व्यवस्थेचा प्रभाव राज्यादरम्यान बदलतो. की 4. किंमत स्तर राज्यानुसार वेगळा असतो. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 4. किंमत स्तर राज्यानुसार वेगवेगळा असतो. राज्यादरम्यान किंमत स्तर चलनबळ वेगवेगळे असल्याने रुपयाची क्रय शक्ती सुद्धा मित्रांनो वेगवेगळी असते. म्हणजे जीवनावश्यक वस्तूच्या एका राज्यात ते स्वस्त असेल तर दुसऱ्या राज्यात ते महाग सुद्धा असू शकते. तर दारिद्र्याचा विचार केला मित्रांनो, तेंडुलकर समिती जी आहे तुम्हाला माहितीच असेल, तर ग्रामीण भागात दारिद्र्य रेषेखाली किती सांगितले होते तर 27 रुपये सांगितले होते. तर शहरी भागात किती सांगितले होते तर 33 रुपये सांगितले होते. तसं जर महाराष्ट्राचा विचार केला तर ग्रामीण भागासाठी 32 रुपये आणि शहरी भागासाठी सांगितले होते तर 37.5 रुपये इतके. हेच जर आपण ओडिशासाठी जर बघितलं तर ग्रामीण भागासाठी 23 रुपये. तसेच जर शहरी भागासाठी ओडिशामध्ये किती आहे तर ते 28.5 रुपये इतके आहे. म्हणजे वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न, केंद्र शासनाच्या राजकोषीय तूट कमी करण्याकडे प्रयत्न असतो. यासाठी खालीपैकी कोणते उपाय करता येतील? नवीन लोककल्याणकारी योजना सुरू करणे. 2. सबसिडी सवलतीची गती कमी करणे. की महसुली खर्च कमी करणे. की आयात शुल्क कमी करणे. योग्य पर्याय निवडा.
दुसरा आहे ब क, तिसरा आहे अ क व चौथा आहे अ ब ड. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 2 हेच योग्य उत्तर आहे. राजकोषीय तूट कमी करण्यासाठी दोन मुख्य उपाय असतात. किती असतात मित्रांनो? दोन मुख्य उपाय असतात. एक म्हणजे कसा कोणता, तर तो महसुली खर्च जो असतो तो कसा कमी करणे, आणि जो दुसरा उपाय असतो तो कुठला असतो? उत्पन्न वाढविणे. हे दोन उपाय असते. नवीन योजना जर सुरू केल्या तर खर्च आणखी वाढणार मित्रांनो, बरोबर आहे. तसेच जर आयात शुल्क कमी केले तर उत्पन्न सुद्धा कमी होणार, म्हणून हे दोन्ही पर्याय कसे आहे? चुकीचे आहे. किंमत वाढीस कारणीभूत असणाऱ्या पुढीलपैकी कोणता घटक मागणीजन्य नाही? मागणीजन्य नाही. एक उत्पन्नात वाढ, ब निर्यात वाढ, क उत्पादनात घसरण की ड उत्पादकतेत घसरण. पर्याय उत्तरे अ आणि ब, दुसरा आहे क आणि ड, तिसरा आहे ड की चौथा आहे क. याचे योग्य उत्तर काय मित्रांनो? ड. किंमत वाढीसाठी मित्रांनो दोन घटक कारणीभूत असतात. एक म्हणजे मागणीजन्य, दुसरं म्हणजे पुरवठाजन्य. मागणीजन्य घटक कुठले आहे मित्रांनो? ते म्हणजे मागणीजन्य घटकचा विचार केला तर लोकसंख्या वृद्धी, लोकांच्या उत्पन्नात वृद्धी झाली. जर निर्यात वाढली म्हणजे परकीय मागणी जर वाढली, तसेच पतनिर्मित वाढ झाला, जीवनशैली सुधारते, पैसे जर जास्त आले. त्या उलट जर पुरवठाजन्यचे घटक बघू आपण. पुरवठाजन्य घटक म्हणजे दुष्काळ, साठेबाजी, संप, यामुळे किमती उत्पादन काय होते मित्रांनो? ते होते कमी होते. उत्पादन कमी झालं तर त्या वस्तूचा जो आहे किंमत वाढत जाते. पहिल्या पंचवार्षिक योजना काळात पुढीलपैकी कोणते प्रकल्प संस्था सुरू करण्यात आल्या नव्हत्या? एक भाकरा नागला धरण, ब दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन, क विद्यापीठ अनुदान आयोग UGC की ड भारतीय प्रौद्योगिक संस्थान. याचे पर्याय उत्तरे अ आणि ब, दुसरा आहे फक्त ब, तिसरा आहे फक्त ड आणि चौथा आहे ब आणि ड. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 4. ह्याचं योग्य उत्तर आहे ब आणि ड. तर विद्यापीठ अनुदान आयोग याची स्थापना झाली होती 1956 ला झाली होती, म्हणजे पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये. जर ऑप्शन नंबर 1 म्हणजे अ चा जर विचार केला आपण, या प्रकल्पाला जर मान्यता मिळाली होती मित्रांनो 8 जानेवारी 1945 ला मान्यता मिळाली होती. छोटू राम, हे लक्षात ठेवा मित्रांनो, नाव छोटू राम हे काय होते? तत्कालीन पंजाबचे वित्तमंत्री होते आणि सोबत बिलासपूरचे राजा सुद्धा होते. छोटू राम यांच्याच प्रयत्नाने मान्यता मिळाली होती आणि त्यांचे कार्य पहिल्या पंचवार्षिक योजनेत सुरू करण्यात आले होते. आणि हे धरण बांधून कधी पूर्ण झाले होते? तर ते झाले होते मित्रांनो 1963 मध्ये हे धरण बांधून पूर्ण झाले होते. आणि हे धरण आशियातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात उंच धरण आहे. भारतीय बँकांना स्वतःचे व्याजदर ठरवण्याचा अधिकार देण्यात आला आहे, पण हा दर कोणत्या आधारावर असणार हा निर्णय RBI चा असतो. RBIने यावेळी वेळोवेळी महत्त्वाचे बदल केले आहे. खालील आधाराचे जुन्यापासून नवीन आधार असे योग्य क्रम लावा. अ मार्जिनल कॉस्ट ऑफ फंड बेस्ड लेडिंग रेट, ब बेस रेट, क बेंचमार्क प्राइम लेडिंग रेट. पर्याय उत्तरे अ ब क, क अ ब की 3, क ब अ की 4, ब क अ. याचे योग्य उत्तर काय आहे? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. पहिले ते क, त्यानंतर मग ब आणि मग अ, म्हणजे परत उलट होणार. म्हणजे बेंचमार्क प्राइम लेडिंग रेट, त्यानंतर बेस रेट आणि मग अ. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न. नुकत्याच जागतिक व्यापारी संघटनेने म्हणजे WHO काही भारतीय योजनांना नियमबाह्य घोषित केले आहे. यासंबंधी खालील योजना विचारात घ्या. अ विशेष आर्थिक क्षेत्र योजना, ब निर्यात प्रोत्साहन भांडवली वस्तू योजना की क भारतातून वस्तू निर्यात योजना की ड ड्युटी फ्री इम्पोर्ट फॉर एक्सपोर्ट योजना. वरीलपैकी कोणत्या योजना नियमबाह्य ठरवण्यात आल्या आहे? अ ब क, दुसरा आहे अ ब ड की तिसरा आहे ब क ड की चौथा आहे वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न. सहस्त्रक विकास लक्ष्य यामध्ये पुढीलपैकी कशाचे मापन केले जात नाही? कशाचे मापन केले जात नाही हे महत्त्वाचं मित्रांनो, परीक्षेत असं अंडरलाईन सुद्धा करत जा, त्यामुळे प्रश्न चुकायचे चान्सेस कमी असते. अ प्राथमिक शिक्षण, ब लिंग समानता की क बाल मृत्यू दर की 4 HIV एड्स. पर्याय उत्तरे अ आणि ब, 2 क आणि ड की 3 फक्त ड की 4 वरीलपैकी एकही नाही. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 4 वरीलपैकी एकही नाही. कशाचे मापन केले जात नाही
हे वरीलपैकी एकही नाही, पण ह्या 4 पैकी सुद्धा मित्रांनो पुन्हा आहे. एक म्हणजे पर्यावरण, दुसरा आहे म्हणजे विकासासाठी जागतिक भागीदारी, हे सुद्धा आहे मित्रांनो. विकासासाठी जागतिक भागीदारी, त्यानंतर मग पुन्हा आहे दारिद्र्य व भूक, हे सुद्धा आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न, महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संस्था व त्यांची सदस्य संख्या यांच्या योग्य जोड्या ओळखा. यादी दिली आहे मित्रांनो, आपल्याला 2 याद्या दिल्या आहे. जागतिक व्यापारी संघटना WHO 173, ब आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी 189, क आहे जागतिक बँक 164. याचे योग्य उत्तर काय मित्रांनो? याचे योग्य उत्तर आहे फक्त ब, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF हे 189 सदस्य आहे, हे योग्य उत्तर आहे. परंतु WHO चे सदस्य किती आहे? ते 164 आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. 164वा सदस्य जो कोणता देश आहे तर तो आहे अफगाणिस्तान, हा 164वा सदस्य देश आहे. जर आपण मग जागतिक व्यापारी संघटना, त्यानंतर जागतिक बँकेचे सदस्य किती आहे मित्रांनो? ते आहे 189च आहे. त्याच्या मागचं कारण सुद्धा आहे मित्रांनो. तुम्हाला जागतिक बँकेचे सदस्य व्हायचं असेल तर त्याआधी तुम्हाला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा सदस्य होणे गरजेचं आहे. अर्थसंकल्पनात विविध प्रकारच्या तुटी उल्लेखित असतात. यापैकी महसूल तूट, प्रभावी महसूल तूट, राजकोषीय तूट, प्राथमिक तूट या महत्त्वाच्या आहे. या तुटीनुसार चढत्या क्रमाने दर्शवणारा पर्याय निवडा. राजकोषीय तूट, प्राथमिक तूट, त्यानंतर प्रभावी महसूल तूट की ड महसुली तूट. पर्याय उत्तरे अ, ब, क, ड की ब, क, ड, अ की 3, अ, क, ड, ब की 4, क, अ, ब, ड. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 2, हे याचे योग्य उत्तर आहे. म्हणजे ब प्राथमिक तूट, क प्रभावी महसूल तूट आणि ड महसुली तूट आणि अ राजकोषीय तूट. जर प्राथमिक तुटीचा जर विचार केला मित्रांनो, आपण जर 2019 आणि 2020चा जर अर्थसंकल्प बघितला तर प्राथमिक तूट होती मित्रांनो 0.2%, तर प्रभावी महसूल तूट किती होती तर ती होती 1.0%, तर महसूल तूट होती 2.3%, तर राजकोषीय तूट होती मित्रांनो 3.3%, हे राजकोषीय तूट होती. तर केंद्र सरकारचे महसुली उत्पन्न किती होते मित्रांनो 2019 आणि 20च्या अर्थसंकल्पनानुसार ते होते 19.6 लाख कोटी. त्यानंतर मग एकूण उत्पन्न किती होते तर ते होते 20.8 लाख कोटी एकूण उत्पन्न होते मित्रांनो. तर भांडवली खर्च होता 3.4 लाख कोटी हा खर्च होता. आजच्या भागामध्ये एवढंच मित्रांनो. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअप, फेसबुक आणि इतर सोशल मीडियावर शेअरसुद्धा नक्की करा मित्रांनो. तसेच आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या विषयाचे सुद्धा व्हिडिओ आधीच आहे, जर बघितले नसेल ते पण बघून घ्या. भेटूया मित्रांनो नवीन भागामध्ये लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. थँक्यू व्हेरी मच.